बुलढाणा जिल्ह्यामध्ये पेरणी योग्य पाऊस झाल्यानं बहुतांश ठिकाणी पेरणीची लगबग सुरू आहे। अनेक शेतकऱ्यांनी पेरणी पूर्ण केली आहे, तर काही ठिकाणी पेरण्या पूर्णही झालेल्या आहेत। याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी। खाली उघडीप मिळाल्यानंतर पेरणी करायला लागलेलं आहे बळीराजा। सध्या पेरणीचे दिवस आहेत, त्यामुळे आपण एका शेतात आलोय। आमचा सोयाबीन बेल्ट आहे। बुलढाणा जिल्ह्यामध्ये घाटावरती सोयाबीन आणि घाटाखाली कपाशीचं प्रमाण जास्त असतं। या ठिकाणी काय पेरतायत ते शेतकऱ्यांना विचारू। शेवटचं एक हे राहिलेलं आहे, पेरणी जवळजवळ आटपलेली आहे। आमच्या गावामधली पण पेरणी आटपली, साधारणतः 90% पेरणी झालेली, उद्याला 100% पेरणी होऊन जाईल। क्या बात आहे। किती एकर शेती तुमच्याकडे? इथं आमचे 7 ते 8 एकर जमीन आहे। हा 7 ते 8 एकर जमीन आहे। आता इथं आम्ही सोयाबीनचं वाण पेरू राहिलेलो आहे। सोयाबीन पेरताय? सोयाबीन पेरू। पाऊस पडेल यावरती? व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण सर, मी मयूर निकम, झी 24 तास बुलढाणा।